माझे नाव सुरेखा किशोर पाबळकर. मला 15 दिवसापासून थंडी ताप येत होता. बाहेर डॉक्टरांना दाखवलं पण बरं वाटलं नाही. मग आम्ही इथे मेडिकवरला आलो. प्रसन्न देशमुख सरांकडे आम्ही ट्रीटमेंट घेतली. त्यांनी खूप चांगली ट्रीटमेंट दिली आम्हाला आणि मेन म्हणजे सगळ्या आजाराबद्दल इतकं समजावून सांगितलं त्यांनी. ते खूप बरं वाटलं मला. कशामुळे काय होतं हे सगळं आम्हाला त्यांनी सांगितलं. त्याच्या व्यवस्थित एकदम व्यवस्थित सांगितलं पण समजून सांगितलं एकदम. त्याच्यामुळे आम्हाला तिथे त्यातच अर्ध आजार पण कमी झाल्यासारखं वाटलं. आणि इथला स्टाफ खूप चांगला आहे. त्यांनी खूप चांगली सर्व्हिस दिली आम्हाला. नर्स, सिस्टर्स सर्वांनी स्वच्छता कामगारांची साफसफाई, बेडशीट बदलणं दररोजच्या दररोज सर्वांनी आम्हाला म्हणजे खूप चांगली सेवा दिली. सगळं इथे सर्व गोष्टी अतिशय क्लीन आहे आणि प्रसन्न सरांचे मी आभारी आहे.